बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। शौर्यकथा भाग 1 लेखिका अनुराधा गोरे प्रकाशक विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग अभिवाचन स्वाती महाळंक डायरीतलं पान एअर कमांडर अशोक शिंदे। प्रत्येकालाच हवी असते एक्साइटमेंट, रोज काहीतरी नवं थ्रिलिंग हवं ही असते तरुणाईची मागणी। अशांसाठीच हे एक डायरीतलं पान, एअर कमोडर अशोक शिंदे यांच्या डायरीतलं। ते मानकरी आहेत वीरचक्राचे, वायुसेना पदकाचे। महाराष्ट्र शासनानं त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार दिला आहे त्यांच्या एकूण कामगिरीबद्दल। मला खात्री आहे तरुणांना हे नक्की आवडेल। हा दिवस आहे 6 डिसेंबर 1971। या दिवसाच्या त्यांच्या कामगिरीनं छांब क्षेत्रातल्या युद्धाचं पारडंच बदललं गेलं। एओसी म्हणजे एअर ऑफिसर कमांडिंग, एअर कमोडर रणधीर सिंग आणि काश्मीरमधल्या कोअर कमांडर लेफ्टनंट जनरल सरताज सिंग यांनी त्यांचं खास अभिनंदन केलं त्यासाठी। हे दिवस होते 1971च्या युद्धाचे आणि क्षेत्र होतं छांब। 1971चं युद्ध म्हणजे महान आश्चर्य, भारताचं पूर्ण तयारीनिशी खेळलं गेलेलं एकमेव युद्ध। ज्या युद्धात आपण सिद्ध केलं की अरबी समुद्रात आणि हिंदी महासागरावर वर्चस्व असेल भारतीय नौदलाचं, भारतीय उपखंडाच्या नभावर सत्ता असेल ती भारतीय वायुदलाची। 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर या अवघ्या 13 दिवसात आपण पूर्व पाकची पश्चिम पाकच्या जोखडातून मुक्तता केली। बांगलादेश नावाचा नवा देश जन्माला आला आणि पश्चिम पाकिस्तानातही आपण मुसंडी मारली। आपण जशी योजना केली होती अगदी तसंच सारं घडत गेलं। अपवाद फक्त जम्मू काश्मीरमधल्या छांबचा आणि राजस्थानमधल्या लोंगेवालचा। छांब विभागात पाक मोठ्या प्रमाणावर जमवाजमव करेल, हल्ला करेल असं आपल्याला वाटलंच नव्हतं। त्या विभागातल्या तैनात 10 इन्फंट्री डिव्हिजन पूर्ण तयारीत नव्हती। छांबचं संरक्षण करण्याएवढी फौज त्यांच्यापाशी नव्हती। त्यामुळे जिथे आपण डिफेन्सेस लावले होते अशा जागांमध्ये खूप अंतर होतं। त्यामुळे त्यांची लढा देण्याची ताकद कमी झाली होती। यामुळेच आपण पाकवर हल्ला करण्याच्या स्थितीत कधीही येऊ शकलो नाही। याउलट पाकची स्थिती होती। 3 डिसेंबर रात्री 8:50 या भागामध्ये तोफा आग ओकायला लागल्या। भारताच्या पीर जमाल, झंडा, मुनवर, मोएल या भागांवर तुफान हल्ला झाला। त्याच रात्री पाक फौजा पॉइंट 994, फगला, घोजी इथपर्यंत येऊन ठेपल्या। 4 डिसेंबरला पाकनं मंडईला नॉर्थ ताब्यात घेतलं। त्यामुळे त्यांना तावी नदी ओलांडून भारताच्या भूमीवर ब्रिजहेड स्थापन करणं सोपं जाणार होतं। तसंच आपल्या कचरील इथं असलेल्या तोफदळापर्यंत पाकची नजर सहज पोचू शकली असती। आणखी एक दुर्दैवाची गोष्ट अशी होती की पाक डिफेन्स आणि आपल्या 246 आणि 36 मीडियम रेजिमेंटमध्ये असलेल्या भागात सैनिक तैनात केलेलेच नव्हते। आपलं तोफदळ पाकच्या जमिनीवरून आणि हवेतून केलेल्या हल्ल्यात चांगलंच होरपळून निघणार होतं। 5 डिसेंबर त्यांच्यासाठी सर्वात वाईट दिवस ठरला। पाक त्याची 2 इन्फंट्री तावी ओलांडून घुसवण्यात यशस्वी झाला। 216 बॅटरीला तिनं ओलांडलं। एक अधिकारी, 2
ज्युनियर कमिशन्ड ऑफिसर्स आणि 62 इतर रँक्स मारले गेले. 3 अधिकारी, 2 ज्युनियर कमिशन्ड ऑफिसर्स आणि 39 इतर रँक्स जखमी झाले आणि 11 जण बेपत्ताही झाले. 6 डिसेंबर मात्र युद्धाचा या क्षेत्रातला शेवटचा दिवस ठरला. एव्हाना आपल्या सर्व फॉरवर्ड चौक्या पडल्या होत्या. माघार घेणाऱ्या फौजेनं मंडायला पूल उडवून दिला होता. तावीच्या पूर्व आणि पश्चिमेला पाक फौजा होत्या. जणू पाकला छांबचं प्रवेशद्वार खुलं झालं होतं. पण असं होणार नव्हतं. युद्ध संपेपर्यंत 10 इन्फंट्री डिव्हिजनला पाक तोफखाना आणि त्यांच्या विमानांनी चांगलंच चोपलं होतं. सगळे मिळून 1343 पैकी 430 जण मारले गेले. 723 जण जखमी झाले. 199 बेपत्ता झाले. त्यापैकी 23 अधिकारी मारले गेले, 36 जखमी आणि 5 बेपत्ता असल्याचं निष्पन्न झालं. 17 रणगाडे, 10 तोफा आणि असंख्य वाहनं नष्ट झाली. 1 रणगाडा आणि 12 तोफांची मोडतोड झाली. मात्र 6 तारखेला आपण घेतलेल्या पवित्र्यानं परिस्थिती सावरली गेली. एकतर माघार घेणाऱ्या फौजा तावी नदीच्या किनारी एकत्र झाल्या. काही झालं तरी पाकला आत घुसू द्यायचंच नाही या इराद्यानं. आणि वेस्टर्न आर्मी कमांडर लेफ्टनंट जनरल के.पी. केंडेथ यांचा दिल्लीला फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांच्या ऑफिसमध्ये फोन आला. छांबमधली परिस्थिती खूप नाजूक बनली आहे. एअर चीफ मार्शल पी.सी. लाल, DFC यांच्याशी संपर्क साधला गेला. एअर चीफ मार्शल पी.सी. लाल यांनी एअर ऑफिसर कमांडर इन चीफ ऑफ वेस्टर्न एअर कमांड एअर मार्शल मीनू इंजिनियर यांना सूचना केल्या. 3 मिनिटांच्या आत छांबला हवाई मदत पाठवण्याची व्यवस्था करा. आणि खरंच अल्पावधीत अशी मदत पुरवली गेली. इतकी परिणामकारकपणे की पाकचं कंबरडस मोडलं. पाकनं यापुढे या भागात परत दुस्साहस करण्याचं टाळलं, कारण प्रत्यक्ष शनीच त्यांच्या समाचाराला निघाला होता. एअर कमोडर अशोक शिंदे यांचं त्यावेळचं या ऑपरेशनसाठीचं टोपण नाव होतं शनी 1. 6 डिसेंबरला त्यांनी नेमकं काय काय केलं याचा लेखाजोखा त्यांच्याच शब्दात ऐकूया. 3 डिसेंबर हा त्यांचा वाढदिवस पण आहे. जणू देवानं त्यांच्यासाठी वाढदिवसाची भेटच पाठवली होती असं त्यांना वाटलं. त्यावेळी ते बी फ्लाईटच्या 101 स्क्वॉड्रनमध्ये फ्लाईट कमांडर होते. विंग कमांडर के.सी. खन्ना ही सुखोई 7 फायटर बॉम्बर्स होती. आदमपूर हे त्यांचं एअरफोर्स स्टेशन होतं. ते एअर कमोडर रवींद्र सिंग कमांड करत होते. त्यांना फॉरवर्ड ऑपरेशनल युनिट्सना आणि खास करून कोअर कमांडर जनरल सरताज सिंग यांना मदत करायची होती. ते सांगतात, 3 डिसेंबर हा माझा वाढदिवस. माझी पत्नी अनुराधा माझ्यासाठी केक बनवत होती. केक ओव्हनमध्ये ठेवला होता आणि अचानक आमच्या एअरफोर्स स्टेशनची वीज बंद केली गेली. सायरन वाजायला लागले. आम्ही सारेजण गेले कित्येक दिवस ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो दिवस जवळ आला होता. पाकनं आपल्या 6 विमानतळांवर हवाई हल्ले केले होते. मी धावतच बेस ऑपरेशन रूम गाठली. आता आमची खरी परीक्षा होती. ऑपरेशन्स, हल्ले यांच्या योजनांना आता अंतिम स्वरूप द्यायचं होतं. जाताना मी अनुराधाला काही सूचना दिल्या. तेव्हा अभिजित 4 वर्षांचा होता आणि सत्यजित फक्त 2 वर्षांचा. आम्ही एअरफोर्स स्टेशनजवळच राहत होतो. युद्धाच्या काळात भोवती खंदक खणले होते आणि सायरन वाजू लागताच सगळ्यांनी त्या खंदकामध्ये आसरा घ्यायचा होता. 2 आणि 4 वर्षांच्या मुलांना रात्री उठवायचं कसं? खंदकापर्यंत पोहोचून त्यातमध्ये उड्या मारायच्या कशा हा प्रश्न तिला पडला होता. आधीच तिला केक बनवता आला नाही म्हणून ती नाराज झाली होती. मग तिने दोघांना थंडीचे कपडे चढवले. पांघरूण, उशा घेऊन ती खंदकामध्ये झोपायला गेली. सोबत ट्रान्झिस्टर न्यायला मात्र विसरली नाही. तिचं सारं लक्ष त्या ट्रान्झिस्टरवरच्या घोषणांकडे होतं. माझं काम आवरून मी घरी पोहोचलो तेव्हा तिने मला पण ट्रेंचेसमध्ये येण्याचा आग्रह केला. पण मी घरामध्येच झोपण्याचा निर्णय घेतला. रात्री 12 वाजता ती धावतच घरात आली. मला एक बातमी द्यायला उत्सुक होती ती. इंदिरा गांधींनी नुकतंच राष्ट्राला उद्देशून भाषण केलं होतं. पाकनं भारतावर आक्रमण केलं आहे ती मला खूप एक्साईट होऊन सांगत होती. अनामिक भीती, अनाकलनीय भविष्यकाळ, विविध भावनांचं मिश्रण जणू तिच्या मनात झालं होतं. डोक्यात अनेक प्रश्न पिंगा घालत होते. ती थोडी रिलॅक्स व्हावी म्हणून मी म्हटलं, अगं जेव्हा सायरन वाजला ना तेव्हाच मला समजलं. तू चिंता करू नकोस, मी आज इथेच झोपणार आहे. उद्या पहाटे 2 वाजता मला ड्युटीवर जायचंय. तू थोडी विश्रांती घे आणि याह्या खान यांनी मला वाढदिवसाचं बक्षीस पाठवलं आहे असं समज. ज्यासाठी केला होता अट्टहास.
असा दिवस आता जवळ आला होता. पहाटे 2 वाजता मी माझ्या ड्युटीवर गेलो. एअरफोर्स स्टेशन आता सुनं सुनं झालं होतं. तिथली सगळी कुटुंब आपापल्या गावी निघून गेली. माझी बायको आणि मुलं तिच्या भावाकडे दिल्लीला गेली. आता मी खरोखरी चिंतामुक्त झालो होतो. निश्चिंतपणे काम करू शकणार होतो. आमचं जे ऑपरेशन होतं त्या संपूर्ण ऑपरेशनचं नाव होतं उप्स कॅक्टस लिली. कॅक्टस लिली, याची योजना, तयारी कितीतरी महिने अगोदरपासून सुरू होती. सर्च अँड डिस्ट्रॉय, शोध घ्या आणि नाश करा, हेच आमचं मिशन होतं. 4 डिसेंबरला छांब क्षेत्रात मी अशा 3 सॉर्टीज केल्या. 5 डिसेंबरला दुपारी एक सॉर्टी केली आणि संध्याकाळी एअर ऑफिसर कमांडिंगनी मला ऑपरेशन रूममध्ये बोलवलं. दुसऱ्या दिवशी पहाटेच मला एका खास मिशनवर ते पाठवणार होते. त्यांनी मला छानशी विश्रांती घ्यायला सांगितली. मनात साऱ्याची उजळणी करत मी गाढ झोपी गेलो आणि भल्या पहाटेच त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. त्यांनी मला 2 महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यापैकी एक, कोर कमांडर जनरल सरताज यांचा निरोप आला होता. त्यांच्या फौजांना मुनवर तावी नदी पार करून पलीकडे जाणं अशक्य होतं. पाकच्या फौजांनी सतत जोरदार तोफांचा मारा केला होता. फायर सीमेच्या अगदी जवळून येत होता, पण तो नेमका कुठून येतोय हे मात्र कळत नव्हतं. ही जागा शोधून काढण्याचं काम आणि त्या तोफांचा नाश करण्याचं काम माझं होतं. माझ्यावर सोपवलं गेलं होतं. काम जबाबदारीचं होतं, जोखमीचं होतं, माझ्या क्षमता आणि व्यावसायिक कौशल्यांचा कस पाहणारं होतं. आणि 2, त्यांनी सांगितलं की पाकच्या तू हिटलिस्टवर आहेस, तुला ते सोडणार नाही. अर्थात हे कळल्यानंतर माझा निर्धार कमी होणार नव्हताच, पण माझी जिद्द वाढणार होती. अगदी अक्कलहुशारीनं दडवलेल्या गन्स शोधणं, त्या नष्ट करणं यासाठी माझा बराच वेळ जाणार होता. पाकच्या तोफा, विमानं माझा समाचार घ्यायला उत्सुक असणार होती. म्हणून मी एअर ऑफिसर कमांडिंगनं विनंती केली, आम्हाला एअर कव्हर पुरवावं. म्हणजेच आमच्यावर पाकची विमानं चालून आली तर त्यांचा समाचार घ्यायला आमच्यासोबत आणखी विमानं हवी होती. त्यांना माझं म्हणणं पटलं. त्यांनी ताबडतोब एअरफोर्स स्टेशनचे ग्रुप कॅप्टन बावांना विचारलं, आम्हाला एस्कॉर्टसाठी काही मिग मिळू शकतील का? तिकडून उत्तर येण्यापूर्वीच मी कामाला लागलो. स्क्वॉड्रनमध्ये गेलो. तिथल्या इंजिनियर ऑफिसरला 2 विमानं तयार ठेवायला सांगितली. त्यांना मी विमानात मिक्स ऑफ सेमी आर्मर प्राइसिंग अँड हाय एक्सप्लोजिव्ह 68 mm स्नॅप रॉकेट्स, 4 पंखाखालची रॉकेट्स आणि 30 mm गन शेल्स तयार ठेवायला सांगितली. फ्लाइंग ऑफिसर राजन वाही माझ्याबरोबर दुसरा विंगमॅन म्हणून आपण होऊन यायला तयार झाले. नव्हे, माझ्याबरोबर अशा रिस्की चॅलेंजिंग मोहिमेवर येण्याचा त्यांचा हट्टच होता. तो असणार होता माझा विंगमॅन नंबर 2, सॅटर्न 2. त्यावेळीच त्याचं लग्न ठरलं होतं. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मुहूर्त होता. पण युद्ध सुरू झालं आणि ते लांबणीवर टाकावं लागलं. माझ्या जीपमधून आम्ही विमानं जिथे ठेवली होती तिथे पोहोचलो. आम्ही पठाणकोटच्या दिशेनं निघालो. जवळ पोहोचताच मी तिथल्या टॉवरशी संपर्क साधला. आम्ही पश्चिमेकडून असलेल्या रनवेवरून जाणार होतो. आम्ही जवळ आहोत, आम्हाला एस्कॉर्टसाठीचं विमान पाठवा असा संदेश दिला. पाठोपाठ आम्ही रनवेवर एक मिग पुढे सरकताना पाहिलं. पण ते उडण्यात काही अचानक अडचण उद्भवली. मग आम्ही एस्कॉर्टशिवायच उडायचं ठरवलं. मी रेडिओ टॉवरवर तसं कळवलंही. राजनच्या मनात क्षणभर आलंही, आता एस्कॉर्टशिवाय उडायचं? मी त्याला निश्चयानं बोललो, हो नक्कीच, हर हर महादेव म्हणायचं आणि आदमपूर एअरफोर्स स्टेशनचे एअर ऑफिसर कमांडिंग एअर कमोडर रणधीर सिंग यांनी एस्कॉर्टशिवाय मिशनवर जायचं किंवा नाही हा निर्णय घेणं हेही माझ्यावर सोपवलं होतं. पण नेता म्हणून मला माघार घेणं पटत नव्हतं. मला छांब क्षेत्र, त्या क्षेत्रात पाकनं खुबीनं दडवलेल्या तोफा, त्यांनी आपल्या फौजांना हैराण करणं हे सगळं दिसत होतं. अर्जुनाला माशाचा डोळा दिसावा तसं. आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचण्याची गरज होती. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धगर्जना हर हर महादेव आम्हाला बळ पुरवत होती. आम्ही पाकच्या रडारवर येऊ न देण्याची काळजी घेत होतो. शक्य तितक्या कमी उंचीवरून आम्ही उड्डाण करत होतो. आमची दिशा सतत बदलत होतो. जसा आम्हाला पाकच्या गन्स, रडार यांचा धोका होता तसाच आपल्याही गन्सचा. आपल्याही रडार, बॉम्ब डंपर्स आणि एअरफील्ड भोवती अँटी एअरक्राफ्ट गन्स बसवलेल्या होत्या. त्यांनीही आम्हाला पाकची विमानं समजून टार्गेट केलं असतं तर? थोड्या वेळानं आम्ही छांबला पोहोचलो. दक्षिण आणि नैऋत्य दिशेनं जात शत्रू प्रदेशात घुसायचं होतं.
मी जेव्हा खाली जमिनीवर शत्रूनं दडवलेल्या तोफांचा शोध घेणार होतो, तोपर्यंत राजनची नजर आकाशामध्ये भिरभिरत राहणार होती. आमच्या दिशेनं शत्रूचं विमान येत असेल तर त्यावर तो लक्ष ठेवणार होता. उडता उडता आम्ही एका उंचवट्यापाशी आलो. तिथे एक खेडं होतं. आम्ही त्या भागाचे जे नकाशे बनवले होते त्यानुसार त्याचं नाव बरीला असावं असं मी निश्चित केलं. हे खेडं आमच्या सीमेपासून जेमतेम 15 किलोमीटरवर होतं. तिथून वाहणारी मुनवर तावी हीच आमची या भागातली सीमा होती. मी खेड्याच्या भोवती चक्रा मारल्या. खेड्यातल्या लोकांना विमानाचं आकर्षण अगदी स्वाभाविकपणे असतं. म्हणून त्यांचा आवाज, खास करून आमच्यासारख्या फायटर विमानांचा आवाज ऐकताच तिथली माणसं घराबाहेर येणं हे मला अपेक्षित होतं. एव्हाना सूर्यही वर येत होता. माणसं घराबाहेर पडणंही साहजिक होतं. पण तिथे होती पूर्ण शांतता, स्तब्धता. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. इथल्या खेड्यातल्या माणसांना हलवलं गेलेलं दिसतंय. काही घरांची छतं तर नवीनच शाकारलेली असावी असं वाटत होतं. याच घरातून पाकच्या तोफा दडवलेल्या असाव्यात का? विचार मनात येताच मी राजनला सावध होण्याचा इशारा देत स्नॅब रॉकेटने हल्ला करण्यासाठी सज्ज झालो. पाण्यात सूर मारावा तसा मी त्या झोपड्यांच्या दिशेनं झेपावलो आणि ज्या झोपड्या नव्यानं शाकारल्यासारख्या वाटत होत्या त्यांच्या दिशेनं रॉकेट डागलं. माझा नेम अचूक होता. आणि काय आश्चर्य, रॉकेट त्यावर कोसळताच त्यांची छतं तुटली आणि त्यामध्ये दडवलेल्या तोफा उघड्या पडल्या. माझा आनंद गगनात मावेना. तिथेच जवळ असलेल्या त्यांच्या शस्त्रसाठ्यालाही माझ्या रॉकेटनं निशाणा केलं होतं. पाठोपाठ स्फोटांचे आवाज घुमले. आगीचे लोळ उठले. आता मात्र सावध होत पाकच्या फौजा माझ्या दिशेनं फायर करू लागल्या. मी राजनला सर्कल ऑफ जॉय घेत म्हणजे माझ्या पाठोपाठ गोल गोल फिरायला सांगितलं. आम्ही आळीपाळीनं खाली दिसेल त्या झोपड्यांवर रॉकेटचा मारा करत होतो. आमच्याजवळची सगळी रॉकेट संपली. मग आम्ही आमच्या 30 mm गन्समधून गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. जमिनीवरच्या पाकच्या साऱ्या तोफा आम्हाला नष्ट करायच्या होत्या. आम्हाला चेव चढला होता, कैफ चढला होता. त्या उंच टेकडीवरचं ते बरीला खेडं आम्ही पुरतं उद्ध्वस्त केलं होतं. आमचं काम उरकलं होतं. आमच्याजवळची रॉकेट्स तर संपली होतीच, पण बुलेट्सही संपल्या. मग आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. मी राजनला तसं सांगितलं. तोच राजन बोलला, आकाशात मिग दिसतायत, बहुधा आपला एस्कॉर्ट आला असावा. पण तसं नव्हतं. ती पाकची मिशन MK3 विमानं होती. माझ्या अनुभवी डोळ्यांनी ताबडतोब ओळखली. कारण या विमानांना डेल्टा विंग होतं आणि MiG-21 विमानांना असते तशी शेपटी पण नव्हती. मी शॉर्टकट घेत माझ्या पाठोपाठ यायला राजनला सांगितलं. जितक्या कमी उंचीवरून उड्डाण करता येईल तेवढ्या कमी उंचीवरून आम्हाला उडायचं होतं. आम्ही जम्मूच्या दिशेने निघालो. पाकची मिराज आमचा पाठलाग करत होती. त्यांचा वेग आमच्या वेगापेक्षा जास्त होता. मात्र त्यांना खूप कमी उंचीवरून उडता येत नाही याचाच फायदा आम्ही शक्य तितक्या वेगात जात घेत होतो. पण खालून उड्डाण करत होतो. मिराज त्यांच्या पुढच्या बाजूवरून म्हणजे आमच्यावर फायर करत असल्याचं मला स्पष्ट दिसलं. एव्हाना आम्ही आपल्या म्हणजेच भारताच्या हद्दीच्या अगदी जवळ आलो होतो. मिराजनं डागलेल्या गोळ्या माझ्या सुखोईवरून जात समोर जमिनीवर आदळत असल्याचं मला स्पष्ट दिसत होतं. खरं तर शत्रूच्या विमानाला निशाण करताना त्याच्या पोटावर म्हणजेच खालच्या बाजूनं फायर करणं हा सर्वात उत्तम मार्ग असतो. पाक विमानांना आता तो ऑप्शन उरला नव्हता. आमच्यापेक्षा कमी उंचीवर त्यांना पोहोचणं शक्यच नव्हतं. मात्र आमच्यासमोर दुसरा धोका होता, आमच्याच जमिनीवरच्या गन्सचा. तरी मी सरळ जाण्याचा निर्णय घेतला. माझं डावीकडे वा उजवीकडे वळणं म्हणजे मी पाकच्या मिराजना आणखी प्रोजेक्ट होणं होतं. त्यांनी मला नक्कीच टार्गेट केलं असतं. माझी सुखरूप सुटका झाली. पण राजन तेवढा नशीबवान नव्हता. तो माझ्यात थोडा पुढे होता. पण माझ्या एवढं खाली येऊन उडणं त्याच्या कमी अनुभवामुळे त्याला शक्य नव्हतं. पाकच्या काही बुलेट्स त्याच्या विमानाला लागल्या. त्याच्या विमानाच्या मागच्या बाजूनं धूर येऊ लागला. अर्थ सरळ होता. त्याचं सुखोई थोड्याच वेळात आगीच्या ज्वाळांनी पेटलं जाणार होतं. आम्ही दोघांनी आता जम्मू एअरफील्डची एरिया पार केली होती. मी राजनला ताबडतोब विमानातनं बाहेर उडी घ्यायला सांगितलं. त्याप्रमाणे मी त्याला बाहेर येताना आणि वेगानं खाली जाताना पाहिलंही. आता पाकच्या मिराज विमानांनी माझ्या सुखोईला निशाणा केलं. मला विमान सोडून देणं जमणार नव्हतं, कारण विमानाचा मेंटेनन्स करणाऱ्यानं जरा जास्तच काळजी घेतली होती. माझी सीट तुटू नये म्हणून घट्ट वायरनं बांधून ठेवली होती. एका हातानं विमान चालवत मी माझी सीट सोडवण्याचा प्रयत्न करून पाहिला.
पण माझ्या नखांना इजा होण्यापलीकडे काही झालं नाही. मग मी विमानाचं वजन कमी करायला सुरुवात केली, कारण त्यांनी माझा वेग वाढणार होता. मी एका हातानं माझ्या पंखाखाली असलेलं ओझं कमी करण्यात यशस्वी झालो खरा, पण त्यांनी विमानाचा समतोल ढळला. मागची बाजू खूपच हलकी झाली. विमानाचं नाक खाली वाकलं. माझं इंधनही संपत आलं होतं. वेग मात्र वाढला होता. मी वेगानं पठाणकोट विमानतळाच्या दिशेनं जात होतो. मी तळाशी संपर्क केला. त्यांच्या कानावर घातलं. माझ्या पाठी 2 मिराज लागलीयत. ताबडतोब त्यांच्या दिशेनं मिग पाठवा. आता विमानाचा इंडिकेटर लाल दिवा फ्युएल संपल्याचं सांगत होता. त्याबरोबर मी संदेश दिला, मे डे, मे डे. म्हणजेच मी त्वरेनं उतरत आहे, रनवे क्लिअर ठेवा. माझ्या दृष्टीपथात पठाणकोट एअरफील्ड येताच माझा जीव भांड्यात पडला. माझ्या सुखोईची चाकं खाली आली आणि मी अलगद जमिनीवर पोहोचलो. मधल्या वेळात माझी इंधन टाकी रिकामी झाल्याची वॉर्निंग मला लाल दिवा देत होता आणि त्याच्याबरोबर ऑडिओ वॉर्निंगही. माझ्या सुखोईचं इंजिन धडधडायला लागलं होतं. मी सुखोईतून खाली उतरलो. मला माझा सहकारी फ्लाइंग ऑफिसर राजन वाही याची चिंता मात्र सतावत होती. मी लगेचच त्याची चौकशी केली. मला सांगितलं गेलं की तो आपल्याच हद्दीत खाली आला. आपल्या तिथल्या ट्रूप्सनी त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. त्याची तब्येत मात्र काळजी करण्यासारखी होती. पण तो पाकच्या हद्दीत उतरला नाही, हेच खूप सुखावणारं होतं. म्हणजेच प्रिझनर ऑफ वॉर होणं, तेही पाकचं, त्यानं काय काय हाल सोसावे लागले असते, ही कल्पनाही नकोशी वाटत होती. पण माझं समाधान अल्पकाळच टिकलं. दिवस संपता संपता वाईट बातमी आली. राजन आम्हाला सोडून गेला होता. त्याच्या डोक्याला जबरदस्त मार बसला होता. पण मला खात्री आहे, शहीद राजनला शेवटच्या क्षणापर्यंत समाधान मिळालं असणार. आपण आपल्या देशासाठी काही करू शकतो, ही भावनाच खूप वेगळी असते. त्याच्या जाण्यानं हवाई दलाचं नक्कीच नुकसान झालं होतं. पण पाकच्या धडाडणाऱ्या तोफांना आम्ही बंद पाडलं होतं. पाकच्या पुढे सरकू पाहणाऱ्या फौजांना रोखलं होतं. आमची आर्मी, जी सतत 3, 4, 5 डिसेंबरला प्रचंड किंमत मोजत होती, तिला आता दिलासा मिळाला होता. त्यानंतर पाकनं परत त्या क्षेत्रात आगळीक मात्र केली नाही. एअर ऑफिसर कमांडिंग एअर कमोडर रणधीर सिंग, जे त्यावेळी आदमपूरला होते, त्यांनी आमचं अभिनंदन केलं. कोअर कमांडर जनरल सरताज यांनी पण खास निरोप पाठवला. असा हा 6 डिसेंबरचा दिवस. धावपळीचा, एक्साइटमेंटचा, समाधानाचा आणि प्रचंड ताणतणावाचा. दिवसभराच्या थकव्यानं डोळे कधी मिटले हे कळलंही नाही. रात्री सगळे मेकॅनिक, इंजिनियर जागे होते. माझ्या विमानाची पूर्ण पाहणी केली गेली. ते ठाकठीक झालं. 7 डिसेंबरला सकाळीच मी माझं विमान घेऊन परत आदमपूरला जायला निघालो. 17 डिसेंबरपर्यंतच्या प्रत्येक दिवसाची दैनंदिनी अशीच भरगच्च होती. फरक असेलच तर तो केवळ तपशिलामध्ये. राजनच्या अपघाताची नंतर जेव्हा चौकशी केली, तेव्हा मी आश्चर्यचकित झालो. भारतीय हवाई दलाची मानसिकता कशी होती याचं हे उदाहरण होतं. प्रत्येक देशवासियानं जरूर वाचावं असं, त्याचं अनुकरण करावं असं. सर्वांना असं राजन होणं नाही जमत. अपवादानं अशी माणसं जन्मतात, म्हणून आपण त्यांचं ऋणी, उत्तराई व्हायला हवं. राजन माझ्यापेक्षा चांगलाच उंच, धिप्पाड होता. विमानातली वैमानिकाची सीट त्याची उंची लक्षात घेऊन बनवली जाते. तिची उंची त्यानुसार ठरते. त्याच्या विमानातली सीटची जागा उंची थोडी खाली नंबर 2वर असायला हवी होती, कारण ज्यावेळी विमानातून बाहेर उडी मारण्याची वेळ येते, तेव्हा विमानाची वरची कॅनोपी उघडते. ती झटक्यात मागे जाते. वर मोकळ्या जागेतून सीट वर ढकलली जाते. सीटच्या खाली पॅराशूट असतं, ते उघडलं जातं आणि वैमानिक खाली येतो. पण प्रत्यक्षात त्याची सीट वर, म्हणजेच नंबर 1वर होती. त्यामुळे कॅनोपी मागे जाताच त्याचा जोरदार फटका राजनच्या डोक्याला बसला. विमान चढतेवेळी राजनला याची कल्पना होती. मात्र माझ्याबरोबर फ्लाय करायला तो उत्सुक होता. नाही म्हटलं असतं वा सीट ॲडजस्ट करताना उशीर झाला आणि संधी हुकली तर? त्याला ते नको होतं. म्हणूनच त्याला आपण होऊन हा धोका स्वीकारला. त्याच्या विमानाला जर पाक विमानाच्या गोळ्या लागल्या नसत्या, तर तो सुरक्षितपणे परत आला देखील असता. पण जर तर या शब्दांना फारसा अर्थ नसतो आणि युद्धाच्या वेळी तर मुळीच नसतो. हे नंतर सुचलेले विचार अगदीच निरर्थक वाटले असते. असो.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.